आरवा एंटरप्राइजेसची ब्रँडेड विक्री आणि विक्रीतील सर्व सेवा, लॉयड आणि शार्प ब्रँडचे एसी, टीव्ही, फ्रीज, वॉशिंग मशीन उपलब्ध। आमचा पत्ता आरवा एंटरप्राइजेस, नाईक पेट्रोल पंप समोर, वागदे, कणकवली। संपर्क 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08। आज समाजात सर्वसामान्यांना अनेक प्रश्न भेडसावत आहेत। या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आणि सामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी आता मनसेशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही। त्यासाठी मनसे कार्यकर्त्यांनी रस्त्यावर उतरून संघर्ष केला पाहिजे, असं प्रतिपादन मनसेचे राज्य सरचिटणीस तथा सिंधुदुर्गचे संपर्क अध्यक्ष संदीप दळवी यांनी केलं आहे। पाहूयात। मालवण इथं मनसेच्या वतीनं कार्यकर्ता मेळावा उत्साहात पार पडला। या मेळाव्यात पक्षाचे नूतन तालुकाध्यक्ष म्हणून गॅरी अनन्सिएशन यांची अधिकृतपणे निवड करण्यात आली आणि त्यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली। व्यासपीठावर मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब, महिला जिल्हाध्यक्ष मोनिका फर्नांडिस, उपजिल्हाध्यक्ष गणेश वाईरकर, शहराध्यक्ष सागर जाधव, जेनिफर अनन्सिएशन यांच्यासह अन्य पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते। खरं गॅरी तालुकाध्यक्ष व्हावं, प्रभारी न असावा अशी आमची सगळ्यांची इच्छा होती। पण पक्षाचे काही एक नियम असतात आणि तालुका अध्यक्षाला हा सन्मान्य राजसाहेबांच्या सहीने नियुक्त केला जातो। त्यामुळे तुर्तास तरी आपण गॅरीला प्रभारी म्हणून दिले आहे। आमच्या मनोमन शिरीची असतील, आमची असतील, सगळ्यांची इच्छा आहे की गॅरीने या एखादं तालुकाध्यक्ष घुसवावं अशा प्रकारची शिफारस सन्मान्य राजसाहेबांना आम्ही करणारच आहोत। पण या सगळ्या प्रवासाच्या दरम्यान गॅरीला फार मोठी जबाबदारी आहे। सिंधुदुर्गातलं मालवण हे ठिकाण, आमचा जो तालुका हा आमच्या मुंबईमध्ये असो किंवा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त सिंधुदुर्गातलं जर प्रसिद्ध ठिकाण असेल तर ते मालवण। आमच्या आधी सहकारी ज्याला सिंधुदुर्गाची जबाबदारी दिली तर माझ्या मिसेसच्या ऑफिसमधली लोक बोलायला लागली, दादा आम्हाला तिकडे फ्री फेरी मिळेल का, आम्हाला तिकडे काय ते तुमचे स्पोर्ट्स असतात ते पाण्यातले ते करायला मिळेल बघा। सिंधुदुर्गाची जबाबदारी आल्यानंतर मी बऱ्याचदा पास्करला पण फोन केले की बाबा माझ्या लोकांना तिकडे डिस्काउंट दे। या प्रकारचं एक मालवणचं एक इकडचं अस्तित्व उभं आहे। पण नक्कीच हे अस्तित्व उभं असताना हेही विसरून चालणार नाही की मालवणला जर खरा जर इतिहास असेल तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या सिंधुदुर्गाच्या किल्ल्याचा। आणि ज्या अर्थाचं नेतृत्व, ज्या अर्थात स्वराज्याकरता जो धोका समुद्रातून येणार आहे तो छत्रपती शिवाजी महाराजांना करणार होता। दुर्दैवाने आपल्या सिंधुदुर्गातील लोकांना तो करणार नाही। हा म्हणता जो येणारा जो धोका स्वतः समुद्रातून नाही येता आता तो इतर मार्गातून आपल्या कोकणात घुसत चालला आहे। सहकार्यानो, लोक आपल्याकडे का आकर्षित होतील, आपण लोकांकरता काय करतोय जर बघायला गेलं तर आता आम्ही बघा तुम्ही सगळीकडे बघितलं जे आजपर्यंत आम्हाला कधी दिसलं नव्हतं। आम्ही आता आपल्या बालपणापासून कोकणात येतो, आता गाव सावंतवाडी आऊसमधलं असं कधी चित्र दिसलं नव्हतं की लोक आंबे घेऊन रस्त्यावरती आंबे विकताय। असं चित्र पहिल्या कधी एवढं दिसायचं नाही। जे आता दिसत आपल्या जे आंबे विकताय ते आपल्या इकडचे नाही आहे, ते कर्नाटकातले आंबे आणि ते आपण विकतोय। ह्या कर्नाटकात असलेल्या बेळगावमध्ये आपल्या मराठी माणसाला ज्या पद्धतीने मारलं जात आहे आणि त्यांच्या लोकांचे आंबे आज आपण विकतोय। माझा ह्या इकडच्या मालवण तालुक्यातील माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना विनंती असेल किंवा आग्रह असेल किंवा आदेश असेल की तुम्ही लोकांनी हे थांबवलं पाहिजे। भले आपल्या इकडच्या भागाचा आंबा कदाचित महाग असेल पण तो आपला असला पाहिजे, आपल्याला त्याचा माल असला पाहिजे। अन्यथा त्या कर्नाटकात आपला पैसा चाललाय, त्या कर्नाटकातील बेळगावमध्ये आपल्या लोकांना मारलं जातं आणि तिकडच्या लोकांच्या आंब्यात विकतोय। या सिंधुदुर्गातील मला कळत नाही, या रहिवाशांना का कळत नाहीये, या ठिकाणी बुद्ध मंत्री पद आलेला मिळालं। मला कुठेही गोशाळा किंवा अन्य कुठल्या अशा काहीचे काही झालं फार पूर्वी असं काही झालं नाही। मत्स्य उद्योगाचं पद मिळालं, असं कुठल्याही प्रकारे आपल्या मत्स्य उद्योग करणारा पर्यटन विभाग आहे, मासेमारी हा आपला मुख्य कोकणचा उदय आहे। जे मासे खायला लोक लांब इतर देशातील लोक
पण दुर्दैवाने आपला पक्ष त्या पद्धतीने ज्या पद्धतीने आक्रमक ज्या ठिकाणी गेला पाहिजे, आजही मत्स्य उद्योगाला त्यांना मंत्रिपद मिळून सुद्धा राणेंना आजही मला वाटतं पत्रकार मंत्रींनो तुम्ही ह्या गोष्ट गांभीर्याने घेतली पाहिजे की आजही त्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. ह्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबामध्ये मला वाटतं अवजड उद्योग हेही खातं मिळून गेलं, पण आमच्या सिंधुदुर्गामध्ये अशा कुठल्या प्रकारचा अवजड सोडा साधा उद्योग पण कुठल्या प्रकारे आणून माझ्या सिंधुदुर्गाच्या कुठल्याही तरुणांना काही प्रकारचे रोजगार मिळाले असं कुठलंही योजना दिसत नाही. सहकार्याला तुम्ही लोकांनी उलट मला बऱ्याचदा तुमच्या तक्रारी कालावधी येतात की सर काय आहे ते तुम्ही लोक आम्ही कोणाच्या विरोधात भांडण करायचं का आक्रमण करायचं. मला असं वाटतं आज जे काही आम्ही आक्रमण आंदोलन करतोय, जे काही मुंबईमध्ये ज्या काही 33 आणि 35% मराठी माणसांकरता भांडतोय, त्यातला जो 35% राहणारा कदाचित 30% माणूस हा आपल्या सिंधुदुर्गात आहे. त्याच्याकरता आम्ही मुंबईत भांडतोय, त्या मराठी माणसाकरता भांडतोय जो आपल्या कोकणातून सिंधुदुर्गातून रत्नागिरीतून आज मुंबई स्थायिक झालाय आणि आपल्याला कोकणात आपले पैसे पाठवतोय. त्याच्याकरता आज त्याच्या अस्तित्वाकरता भांडतोय. पण तुम्ही लोक कुठेतरी कमी पडता, ही बाजू त्यांच्यापर्यंत मांडली गेली पाहिजे की आज मुंबईतील ज्या मराठी माणसाकरता भांडतोय तो मराठी माणूस आमच्या सिंधुदुर्गातून मुंबईमध्ये आलेला आहे. पण आपण ही लोकांमध्ये गोष्ट समजवण्यामध्ये सांगण्यामध्ये कुठेतरी कमी पडलोय. त्यामुळे आपल्याला ह्याचे लोकांच्या मध्ये आपले इमेज बनवायची आहे ती आपण बनवण्यामध्ये कमी पडलो. हे जे पूर्णपणे जबाबदार कदाचित तुम्हाला ऐकायला वाईट वाटेल पण जबाबदारी तुमची. आज जे काही आंदोलन झालंय काय विषय की परप्रांतीय लोक आज मुंबईतील असलेल्या आपल्या मराठी सिंधुदुर्गातील माणसाच्या नोकऱ्या काढतात. आजही मुंबईमध्ये काय कोकणातही तेच होत आहे. आज म्हटलं तर कर्नाटकाने बघायला आपला आम्हाला मिळतोय. आज बघितलं तर शेट्टी आले बाहेरनं, त्यांनी आपले काजू आणि आपली बागायत बद्दल आंदोलन केलं आणि खासदार आमदारकी घेतली. काय संबंध आले तिकडनं घेतलं इकडे आंदोलन करा एक दोन दिवसाचं आंदोलन घेतलं आणि घेतलं. आपण कुठे सगळ्या गोष्टी आपण आपलं आत्मपरीक्षण केलं का आपण त्या गोष्टीमध्ये कुठे होतो का होतो का नव्हतो आपण लोकांनी का आपल्याला घरी धरलं नाही धरलं याबद्दल आपण कधी आपल्या आत्मपरीक्षण केलं. कुठलं तरी कोणतरी येतं आपला आंबा काजू बांधायचा आजही काही मिळालं नाही. पण आपली सगळी मला तर बेसवाल्यांनी पण कदाचित त्यात असलेल्यानंतर पुसून टाकलं. या सगळ्या वेगवेगळ्या विषयामध्ये आपण आंदोलन करू शकलो असतो. आज ह्या मोठ्या संख्येने तुम्ही लोक आणि इकडचे मालवणच्या तालुक्यातील ज्ञानी म्हणा त्याच्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून या पद्धतीने तुम्ही इथे उपस्थित आहात. त्यानुसार आपणही आज एवढी लोक किती मुंबईतून आले ना, ज्या लोक आज मुंबईला आले आमदार झाले खासदार झाले कोण कुठं आले मुंबईतून आले ना. मग तुम्ही तुमच्या इकडं तुमचा हक्क कधी तुम्हाला मिळणार तुमचा हक्क. या सगळ्या गोष्टी करता तुम्ही लोकांनी जोपर्यंत या लोकांना तुम्ही अंगावर घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला अंगावर बदल मिळणार नाही. अंगावरची शासकीय बिले तुमच्या लागले पाहिजे ते मिळणार नाही. तुम्ही लोकांनी घाबरू नका. मगाशी मोनिकाने बऱ्याच गोष्टी आमच्याबद्दल बोलली की आम्ही मुंबईत काय करतो, आम्ही जे काय करतो त्याच्यामध्ये आमचं प्रेरणास्थान मुख्यमंत्री छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसऱ्याने सन्मान्य राजसाहेबांनी जे मराठी माणसाबद्दल आम्हाला भिमून ठेवलं आहे. काही करा पण 1 इंच पण मागे 1 इंच पण कुठलाही कॉम्प्रोमाइज करू नका. मराठी माणसासाठी मग तो कोकणातला असेल मग तो बीडचा असेल मग तो कुठला विदर्भाचा जरी असेल तरी आपण निवडणूक ठरवलं तरी चालेल. पण मराठी माणसाचा कदापि तुम्ही लोकांनी मराठीचा विसर करता कामा नये. आज जर कॉम्प्रोमाइज करता आला असता आज हात निवडणी केली असती तर अगदी मुंबई आपली असती, अगदी मुंबई आपली आली असती पण अख्खा महाराष्ट्र आपल्यातून गेला असता. अशा प्रकारचा कुठलाही कॉम्प्रो किंवा आपल्या कुठलाही सहकार्य इतर पक्षाला न करता सन्मान्य राजसाहेबांनी केवळ मराठी माणसासाठी आणि तेही म्हटलं तर मुंबईतील सिंधुदुर्गातील जे रहिवासी आहेत त्यांच्याकरता सन्मान्य राजसाहेब ज्या पद्धतीने मांडलाय मराठी माणसाच्या अस्तित्वाकरता त्याची जाणीव तुम्ही लोकांनी प्रत्येक घराघरात दिली पाहिजे. या सगळ्या प्रवासाच्या दरम्यान येताना गॅलरी त्याच्या सहकार्याने जे काही वेगवेगळ्या नाक्यावरती जे काही बॅनर लावले होते आज प्रत्येक ठिकाणी मला अभिमान वाटेल. प्रत्येक नाक्यावरती आज आपला विमानाचा तो बॅनरच्या नावाने आपलं अस्तित्व दिसलं. पण मला त्याहीपेक्षा विश्वास असेल की गॅलरी आणि त्याचे सहकारी जो नाक्यावरती बॅनर लावला आहे तो प्रत्येक घराघरात जाईल, प्रत्येक वाणीमध्ये जाईल, प्रत्येक वाणीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं शाखा होईल अशा प्रकारच्या शुभेच्छा
तात्पुरते या ठिकाणी थांबतो. लवकरात लवकर नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त होणार आहे. अख्ख्या सिंधुदुर्गामध्ये नवीन बदल होणार आहे. जुने नवीन दोघांनाही कसं संगनमत करून चांगल्या नियुक्त्या करायच्या याबद्दल आमचं सगळ्यांचं एकमत होणार आहे. काही ठिकाणी मुंबईतले पदाधिकारी जर काम करायला इच्छुक असतील तर त्यांना तुमच्या जर परवानगीशिवाय नियुक्त करणार नाहीत म्हणा, पण जर असं असेल तुमच्याशी बोलून या सगळ्या गोष्टी केल्या जातील. या सगळ्या दरम्यान जे काही परप्रांतीय लोक आपापल्या जागांच्या काही आपण इतर परप्रांतीयांना विकतोय याबद्दल तुम्ही लोक सगळे सावधान असला पाहिजे. तुम्ही जर बघितलं तर थोडा मार्गामध्ये ओंकार हत्ती रस्त्यावर आला, रानगव्या आता रस्त्यावर आले, बिबट्या रस्त्यावर आले, पण अजून आपण काही रस्त्यावरती येत नाही आहोत. आपला लोकांना आपल्याचकडे रस्त्यावरती उतरायची अपेक्षा उरलेली आहे. आणि मला असं वाटतं या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये फक्त महाराष्ट्र नवमान सेवेशिवाय इतर कुठलाही पर्याय रस्त्यावरती उतरण्याशिवाय राहिलेला नाही. आणि मी तुम्हाला सगळ्यांना परत एकदा अशा शुभेच्छा देतो की आपला संघर्ष, आपली सत्ता ही सतत रस्त्यावरती आणि आपण सतत रस्त्यावरती दिसू अशा प्रकारच्या पद्धतीने तुम्हाला शुभेच्छा देतो. इकडच्या सिंधुदुर्गातील आपल्या पर्यटक व्यवसाय असेल, बेरोजगार तरुण असेल, अन्य आपला जो विस्थापित झालेला मराठी माणूस असेल त्याला आपण एकत्र राहून एक उद्याची नवीन आशा निर्माण करू अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. असल्यामुळे थोडंसं आज 2 तास कार्यक्रमाच्या आपल्या निर्धारित वेळेच्या आपण 2 तास थोडंसं लेट आहोत. गॅरीला पद देताना त्या गॅरीच्या कामाच्या विषयी इतर सगळ्या गोष्टींविषयी आमची सर्वांची चर्चा झाली आणि त्यानंतर गॅरीने काम करावं असं सर्वांच्या इथल्या स्थानिकांचं मत झालं आणि त्या पद्धतीत वरिष्ठांनी आज गॅरी यांना या ठिकाणी तालुकाध्यक्ष मालवण हे पद जाहीर करण्याचा हा आजचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यांच्या मुंबईतली आंदोलनं, त्यांनी पक्षासाठी घेतलेल्या केसेस याची आज इथे स्थायिक झाल्यानंतर सुद्धा पक्षाने दखल घेतली ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि यांनी ज्या पद्धतीने आपण मुंबईमध्ये काम केलं त्या पद्धतीतच या ठिकाणी स्थानिकांना न्याय देण्यासाठी, अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण काम करावं अशी आमची आपल्याकडून अपेक्षा आहे. जो पक्षाचा अजेंडा आहे, मराठीचा मुद्दा आहे, परप्रांतीयांचा मुद्दा आहे, स्थानिकांचा मुद्दा आहे, या सर्व पक्षाच्या ध्येय धोरणांवरती आपण कटाक्षाने या ठिकाणी काम करावं. आपल्याला दिलेल्या पदाचा कोणत्याही परिस्थितीत आपल्या सहकाऱ्यांकडून, आपल्याकडून कुठेही स्थानिकांना या ठिकाणी किंवा स्थानिक आपल्या इथल्या लोकांना त्याचा त्रास होता कामा नये याची कटाक्षाने आपण काळजी घ्यावी. उत्तमरित्या साहेबांनी ठेवलेला विश्वासाला आपण सार्थक की काम कराल अशी आमच्या सर्वांची अपेक्षा आहे. आणि त्या पद्धतीनं आपण आपलं कार्य या ठिकाणी चालू ठेवाल. महाराष्ट्राच्या पूर्ण राजकारणाचा पूर्ण गट्ट्याबोळ झालेला आहे. आज बघितलं तर सर्व पक्षांची फोडाफोड झालेली आहे. एका पक्षाचे 2-2 पक्ष करून ठेवलेले आहेत. हे पक्ष फोडण्याचं आणि ही पूर्ण राजकीय ताकद वापरून लोकांना ईडीच्या माध्यमातून अन्य कुठल्याही चौकशीच्या फेऱ्यातून त्या ठिकाणी अडकवून या सर्व गोष्टी आज महाराष्ट्रामध्ये होत आहेत. हे संपूर्ण महाराष्ट्राचं राजकारण नासवलं जात आहे. आणि कुठेतरी लोकांची अपेक्षा आहे की गेले अनेक वर्ष स्थानिकांच्या पाठीशी, मराठीच्या मुद्द्याशी ठामपणे राहिलेले, महाराष्ट्राच्या पाठीमागे ठामपणे राहिलेले माननीय राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राचं उमदं नेतृत्व आहे. आणि या नेतृत्वाने काहीतरी महाराष्ट्राच्या पाठीमागे उभं राहून महाराष्ट्रातल्या लोकांसाठी काहीतरी करावं, स्थानिकांच्या प्रश्नांविषयी आवाज उठवावा अशी आज लोकांची अपेक्षा आहे. लोकांनी कालच्या निवडणुकांमध्ये जाहिरातींवरती आणि इतर सगळ्या गोष्टींवरती प्रभावित होऊन मतदान केलं, पण या सर्व गोष्टींमधून आज स्वतःहून आपण कुठेतरी चुकलो याचं त्यांना आज कळत आहे. आज तुम्ही बघितलात तर विविध स्पर्धा परीक्षांचे पेपर फुटत आहेत. युद्धाचं कारण सांगून डिझेल पेट्रोलचे दर वाढवले जात आहेत. डिझेल पेट्रोलचे दर वाढले म्हणजे पर्यायाने माचीसपासून ते तुमच्या रोजच्या दैनंदिन जीवनापासून दुधाचे, ट्रॅव्हलचे, रेल्वेचे, बसचे हे सर्व रेट उद्या भविष्यात वाढणार आहेत. एखाद्या वेळी एखाद्या गोष्टीचा दर वाढतो त्याचा प्रभाव आणि डिझेल आणि पेट्रोल
जनजीवनावरती पडणारा प्रभाव फार मोठा असतो. त्याच्यामुळे भविष्यात तुम्ही बघाल तर आज फक्त पेट्रोल डिझेल वाढलं ही बातम्या आजपर्यंत पेट्रोलमध्ये 2-3 दिवस येत आहेत, माध्यमातून आपण वाचतो, परंतु प्रत्यक्षरित्या उद्या दूध पण वाढणार आहे, आपले बसचे तिकीट दर वाढणार आहेत, रेल्वेचे तिकीट दर वाढणार आहेत. हा सर्व जो काही पट्ट्याबोळ झालेला आहे युद्धाचं कारण सांगून आज देशाच्या पंतप्रधानांनी सांगितलं की खर्च कमी करा, इंधनाची बचत करा, ईव्ही गाड्या वापरा. लगेच मंत्र्यांनी फोटो सेशनसाठी ईव्ही गाड्या घेतल्या, आपले ताफे कमी केले. हे सगळं सांगितलं आणि आपले पंतप्रधान 4 देशांच्या दौऱ्यावर निघून गेले. आजपर्यंत देशाच्या जगातले एवढे दौरे त्यांनी केले आहेत आणि आज आपल्या भारतातल्या लोकांना सांगतायत की आज तुम्ही कटाक्षाने ह्या सर्व गोष्टींचा आवर घाला, खर्च कमी करा, इंधनाची बचत करा. या सर्व गोष्टी आज जनता उघड्या डोळ्यांनी बघते आहे आणि कुठेतरी त्यांना पण ह्या सर्व गोष्टींची जाणीव आहे. त्याच्यामुळे भविष्यात आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी काम करत असताना लोकांचे प्रश्न, लोकांना उद्भवणाऱ्या रोजच्या समस्या, एखाद्यावर होत असलेला अन्याय, ह्या सर्व गोष्टींवर काम केलं पाहिजे. लोक जोडली पाहिजे, लोकांचा संपर्क वाढवला पाहिजे, लोकांच्या चांगल्या वाईट प्रसंगामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे. तर आपल्याला पक्ष आपल्या गावोगावी घरोघरी आपल्या गावोगावी आपल्या शाखा होतील आणि जे काही राजसाहेबांचं स्वप्न आहे त्या स्वप्न साकार करण्यासाठी आपल्या सर्वांचा हा खालीचा वाटा त्या ठिकाणी आपण देऊ शकू. आज संदीपजी दळवींना पण या ठिकाणी पुन्हा एकदा पक्षाकडून ही जबाबदारी दिलेली आहे. त्यांचंही मी या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने अभिनंदन करतो. नेहमी त्यांचं कार्यकर्त्यांशी संपर्क असतो, चांगलं कॉर्डिनेशन त्यांचं असतं, त्याच्यामुळे त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. गॅरीने पण आता ह्या काही ज्या काही मी माझ्या बोलण्यातून काही गोष्टी त्यांना सांगितल्या त्याच्याविषयी त्यांनी अवलंब करून आगामी काळात चांगलं काम करावं. जो विश्वास आपल्या सर्व सहकार्याने आपल्यावर ठेवलेला आहे त्या विश्वासाला सार्थकी राहावं असे त्यांना शुभेच्छा देतो. आणि आजच्या ह्या कार्यक्रमाच्या आयोजनाबद्दल आपण घेतलेली मेहनत, आपण सर्वांनी 2 दिवस घेतलेला या सर्व परिश्रम, त्या सर्वांना मी तुम्हाला आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत. अध्यक्ष माननीय श्री राजसाहेब ठाकरे, मंचावर उपस्थित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे शिलेदार, ज्यांनी मुंबईमध्ये धडाक्यात काम करून सगळ्या युवा पिढींच्या कायम बरोबर असणारे आमचे लाडके दादा श्री संदीपजी दळवी, तसेच जिल्हाध्यक्ष परब, गणेश वायकर, सागर, इतर माझे सहकारी कार्यकर्ते, आज बऱ्याच दिवसानंतर आपण मालवण शहरामध्ये एक अशी नियुक्ती करत आहोत की ती नियुक्ती करत असताना हे जे नाव आपल्या समोर आलं गॅरी यांचं, त्यावेळेला त्यांनी मुंबईमध्ये जी काही कामं केली, ज्या काही आंदोलनं केली आणि या सर्वांचा विचार करून पक्षाने त्यांची या ठिकाणी नेमणुका केली. गॅरी यांचं नाव समोर येताच सर्वप्रथम ते इकडे स्थानिक आहेत, इकडच्या लोकांबरोबर काम करतील, आपल्या युथ पिढीला किंवा कार्यकर्त्यांसमोर बरोबर कायम राहतील आणि मानवी शहरामध्ये जी काही कामं होत आहेत, जी अनधिकृत म्हणा किंवा लोकांच्या उपयोगी म्हणा, असा जर कोण कार्यकर्ता तळागाळातला हवा आहे, म्हणून आपण या सर्व गोष्टींची पाठपुरावा करून गॅरी यांना या पदासाठी या ठिकाणी केली. तसेच मी दादांविषयी या मंचावर तुम्हाला थोडंसं सांगू इच्छिते की याआधीही मालवण शहर आपल्या सिंधुदुर्गात संदीपजी दळवी यांनी बरीचशी कामं केली आणि या सगळ्याचा विचार करून पक्षाने पुराच्या नवनिर्वाचित नवीन म्हणजे या आधी कामं केलीच होती, पण मधल्या काही घडामोडीनंतर परत या जिल्ह्याची जबाबदारी संदीपजी दळवी यांना, दादा यांना या ठिकाणी दिलेली आहे.
दादांबद्दल बोलायला गेलं तर बरंच काही आहे, कारण की गेली 20 वर्ष आम्ही मुंबईमध्येही मी दादांच्या नेतृत्वाखाली काम करते. गेली 20 वर्ष महिला असो, पुरुष असो, विद्यार्थी असू दे, रोजगार करणारे तुमच्यासारखी युवा पिढीही आहे तिकडे, सर्व तळागाळातील लोक दादांच्या संपर्कात असतात. आता का संपर्कात असतात? कारण की दादा ज्या वेळेला एका कार्यकर्त्यांसमोर ज्या वेळेला उभे राहतात त्यावेळेला ते एक नेता म्हणून नाही तर त्यांचा सहकारी, त्यांचा मित्र, त्यांचा भाऊ या मनस्थितीत त्यांच्यासमोर उभा राहून त्यांच्या मनातील गोष्टी ओळखतात आणि त्यांची कामं करतात. गेली 20 वर्ष सातत्याने त्यांनी मुंबई शहरामध्ये खूप प्रमाणात कामं केलेली आहेत. मग ते पक्षाचे दिलेले आदेश असू देत, आंदोलनं असू देत, गरीब गरजू लोकांसाठी, कोणीही पीडित असतील त्यांच्यासाठी, अशी बरीचशी कामं दादांच्या मार्फत त्या ठिकाणी झालेली आहेत. मला या गोष्टीचा आनंद वाटतोय, कारण की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये इकडे स्थानिक इकडचाच मातीतला माणूस म्हणून कोणताही हवा होता. आणि मधल्या वेळेमध्ये जेव्हा त्या सगळ्यांचे बदल होत्या त्यावेळेला आमच्याही मनामध्ये थोडीशी धडधड होत होती की आता नवीन जर व्यक्ती या ठिकाणी दिला आमच्या सिंधुदुर्गात तर आम्ही कोणाच्या नेतृत्वाखाली काम करायचं. पण खरोखर पक्षश्रेष्ठीने आमच्या सगळ्यांनी चांगला निर्णय घेऊन परत संदीप रवी यांची या ठिकाणी नियुक्ती केली आणि ही धुरा या ठिकाणी सांभाळण्याची पूर्ण जबाबदारी त्यांना दिली. मला आनंद वाटतोय की दादा या ठिकाणी येऊन जी कामं मुंबईत त्यांनी केली तसेच आमच्या मागे उभे राहून आम्हाला या सर्व कामं करण्यासाठी आणि लोकांच्या गरजेसाठी आम्ही कसं त्यांची समाजसेवा करू किंवा त्यांच्या गरजेसाठी कसे उभे राहू हे सगळं मार्गदर्शन दादा आम्हाला वेळोवेळी करतीलच. सिंधुदुर्गातलं राजकारण थोडंसं वेगळं आहे आणि हे राजकारण करत असताना कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची दादादाराची गोची होतेच, पण आम्हाला पूर्ण विश्वास आहे की तुमच्या पाठिंब्याने आणि तुमच्या सहकार्याने आम्ही सगळ्यांना पुरून उरू, आम्ही कामं करू. खूप चांगले कार्यकर्ते आहेत मालवण शहरात, कुडाळमध्ये किंवा आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात खूप चांगले आपले मनसे कार्यकर्ते आहेत. पण एक ठामपणे उभा असणारा, नेतृत्व करणारा नेता या ठिकाणी कमी पडतो. आणि मी या ठिकाणी तुम्हा सर्वांना एक ग्वाही देऊ शकते की आता त्या गोष्टीची भीती नाहीये, कारण की दादा आपल्या बरोबर आहेत. आपण काम करूया. जिल्ह्यामध्ये मनसेचं नाव होणं, मनसेसाठी लोक, साहेबांच्या विचारांची लोक आहेत, आपण त्यांच्यापर्यंत पोहोचूया. खेड्यापाड्यात, वाडीनी आपले कार्यकर्ते आपण उभे करूया. आपण सदस्य नोंदणीसाठी कामं करूया. लोकांची कामं कशी करता येतील ती बघूया. दादा या ठिकाणी परत मधल्या काही ज्या वेळेला आपण खूप जोरात या ठिकाणी कामं करत होतो आणि तुमची दहशत या ठिकाणी होती त्यावेळेला बरेचसे वाळूचे जी काही उलाढाल या ठिकाणी होत होती ती मधल्या याच्यामध्ये तुम्हाला वाटतं माहिती असेल ना, कमी झालेली होती. आणि आता परत काहीतरी अनधिकृत या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होत आहेत. अनधिकृत बांधकामं होत आहेत, परप्रांतीयांचे इथे लोंढे बांधलेले आहेत, त्यांची दादागिरी चाललेली आहे. आता थोड्याच दिवसापूर्वी कणकवलीचं एक प्रकरण तुम्हाला माहिती असेल की ज्या ठिकाणी दादा एका पार्लरमध्ये परप्रांतीय कामासाठी आले होते आणि मुलींची छेडछाड त्या ठिकाणी झालेली होती. आणि गावातील काही लोकांनी किंवा कणकवलीकरांनी त्या लोकांना चांगलाच चोप दिला. तर मला वाटतं ही अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये व्हायला नाही पाहिजे. आपण सगळ्यांनी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे की कोणता परप्रांतीय आपल्या जिल्ह्यात येतो आहे, कधीपासून राहतोय. कारण की वारंवार इथे राहून ती लोक आपल्या या ठिकाणी मतदारही होत आहेत. आपले अनधिकृत कोणाला तरी पैसे देऊन ती लोक इकडचे आधार कार्ड वगैरे या सगळ्या गोष्टी करतात आणि आपण गाफील राहणं योग्य नाही आहे आपल्या जिल्ह्यासाठी. कारण की आपला जिल्हा, आपला गाव सांभाळलं तर सगळं व्यवस्थित होईल. नाहीतर इकडे हे असेच लोंढे जसे मुंबई शहरामध्ये आता जसा ज्या लोंढ्यांचा
प्रभाव पडला आहे आणि ते लोंढे हव्याच्या बाहेर जात असताना राजसाहेब वारंवार बोलत आहेत की इथे येणारा कमवणारा कमवू शकतो, राहू शकतो, आपलं उदरनिर्वाह करू शकतो, पण या जागेत राहताना त्यांनी पहिलं आपल्या युवा पिढीला प्रथम प्राधान्य मिळायला पाहिजे. मग ती नोकरी असू दे, काम असू दे, काही जो काय व्यवसाय करायचा असेल, जे काही करायचं आपल्या लोकांना प्रथम प्राधान्य मिळायला हवं. तर ही वेळ आपल्या सिंधुदुर्गात येता कामा नये असं मला वाटतं. त्याच्यामुळे आज आपण 50 कार्यकर्ते जरी असू, 50चे 500 करू, पण ह्या सगळ्या गोष्टीसाठी गाफील राहू नका किंवा माझ्या शेजारी किंवा माझ्या गावात ही घटना घडली आहे म्हणून गप्पही बसू नका. तुम्हाला काही करता येत नसेल किंवा तुमच्या काही मित्रपरिवारांना काही करता येत नसेल, त्याच्यावरती आवाज उठवता येत नसेल, तर आमच्या मनसैनिकांना भेटा. दादा आमच्या पाठीशी आहेतच. आम्ही वेळोवेळी त्या ठिकाणी म्हणून आवाज उठवू. त्या सगळ्या गोष्टींवर, बरे ते अनधिकृत बांधकाम असू दे किंवा अजून काही ज्या व्यवहाराच्या काही गोष्टी या ठिकाणी व्यवसायाच्या ज्या काही घडत असतील त्या गोष्टींनी तुम्ही गाफील राहू